मी किरण तुमचा सर्वांचं स्वागत करतो एक सायन्स मध्ये। मित्रांनो, या लॉकडाऊन मध्ये घर बसल्या बसल्या काय करायचं तर मी तुम्हाला साधा सोपा सिंपल मायक्रोस्कोप बनवायला शिकवतो आणि ते पण या लेझरचा वापर करतो। बरोबर, या लेझरचा वापर करू। लेझर आपल्याला मार्केटमध्ये 30 किंवा 40 रुपयाला मिळतं आणि तुम्ही हा एक्सपेरिमेंट तुमच्या सायन्स प्रोजेक्ट साठी पण वापरू शकता, परंतु तुम्हाला त्याचं कारण माहिती पाहिजे। आणि जर समजा तुम्हाला त्याचं कारण माहिती असेल तर मला कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करायला विसरू नका। तर सिंपली आपल्याला तो जो सिरिंज आहे तो सिरिंज हा या प्रकारे माउंट करायचा आहे आणि पाण्याचा जो थेंब आहे तो थेंब हा किंचितसा त्या सिरिंजच्या बाहेर काढायचा आणि लक्षात ठेवा की तो थेंब हा खाली पडू नये। आता सिंपली आपल्याला आपला जो लेझर आहे तो लेझर हा माउंट करायचा आहे आणि त्याचा जो पॉइंटर आहे तो पॉइंटर हा कुठे असला पाहिजे तर त्या पाण्याच्या थेंबावरती। मी सिंपली या लेझरला एक चिकट टेप लावलेला आहे। तो चिकट टेप त्याच्या बटनाला लावलेला आहे की जेणेकरून आपला लेझर हा कंटिन्यू ऑन राहावा। जर मित्रांनो तुम्हाला हा एक्सपेरिमेंट आवडला असेल तर हा चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तर भेटूया आता आपण पुढच्या एक्सपेरिमेंट मध्ये। तोपर्यंत स्टे होम, स्टे सेफ अँड कीप एक्सपेरिमेंटिंग।